आहे. उगाच आलो आयुष्यात तुझ्या, उगाच आलो आयुष्यात तुझ्या, तुझ्यापासून दूर होतो तेच बरं होतं. उगाच आलो आयुष्यात तुझ्या, तुझ्यापासून दूर होतो तेच बरं होतं. फक्त मला आणि माझ्या देवाला माहित आहे की माझं तुझ्यावरचं प्रेम किती खरं होतं. थँक्यू सो मच गाईज. चूक नसताना सोडून जातात, पण नातं निभावणारे हजार चुका होऊन सुद्धा माफ करतात. तिच्या लग्नाला जाता आलं नाही तर तिला 2 शब्दात सॉरी बोलायचं होतं. तर माझं 2 शब्दात की माफ कर सके, तुझ्या लग्नाला येता आलं नाही, तुझ्या लग्नाला यायचं होतं. कागदाचं 11चं ग्रीटिंग अश्रुत भिजून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. की माफ कर सके, तुझ्या लग्नाला येता आलं नाही, तुझ्या लग्नाला यायचं होतं. कागदाचं 11चं ग्रीटिंग तुझ्या अश्रुत भिजून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. पण तुझं लग्न ठरलं अचानक आणि माझे पाय नकळत गेले बारच्या गेटवर. थोडा तबकलो, भूतकाळाला केलं बोलकं आणि विचारलं की सांग ना, दारू पिऊन कोणाचं दुःख झालं हलकं. अपघातामध्ये सापडल्यासारखा मीही रक्ताळलो प्रिय आतून बाहेरून. अपघातामध्ये सापडल्यासारखा मीही रक्ताळलो प्रिय आतून बाहेरून, पण तरी अजून खचलो नाही. काचेच्याच मनाचं झालोय प्रिय, पण तरी अजून पिचलो नाही. मुलाला सोडून जाणारी मुलगी जेव्हा एका मुलाची आई होते ना, तेव्हा समजतं मुलगा बरबाद झाल्यावर काय होते. किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा. त्याला सांगते की किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा. रात्र असो वा दिवस माझ्यासाठीच झुरायचा. तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते. तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते. तुझ्यासाठी काहीही करेल ग. हे शब्द किती भारी होते. तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे. तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे. तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असंच साऱ्यांना सांगायचे. ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला. ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला. रिया MPSCच्या गुऱ्हाळात किती प्रेम कथांचा चोथा झाला. क्या बात आहे. वा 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 वा. शपथ होती मोडली, मन होतं भरलं, नशा होती उतरली, शेवटी व्यक्तीच होती ना बदलली. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते. तुझा आभाळ घेऊन मी तरी काय करू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. तो चंद्र, तो सूर्य, ती लुकलुकणारी तारे, त्यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात. माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं. सरणावर लाकडं कमी पडलेत म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं. सगळे गेले आयुष्यातून ज्यांच्यावर माझा जीव होता. सगळे गेले आयुष्यातून ज्यांच्यावर माझा जीव होता. त्या काट्यांची काय चूक, त्या काट्यांवर तर मीच पाय ठेवला होता. वाह. तुझ्याशी प्रामाणिक होतो, त्याची किंमत नाही राहिली तुला. फक्त एकच गोष्ट बोललो होतो, ते पण ऐकतं नाही आलं तुला. चल तू गमवलं आता मला, पण देवाकडे एकच प्रार्थना करतो, खुश. मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं. मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आणि आपण नाही, जो सोडून गेला त्याला आपल्यासाठी रडायचं. तरी हक्काची जागा असावी, जिथं बरं चाललंय म्हणण्यापेक्षा खरं काय चाललंय सांगता यावं. अनुभव आहे म्हणून सांगते, कोणावर तू विश्वास ठेवू नका, कारण लोक शपथ घेऊन सुद्धा खोटं बोलतात. तो येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती गाव सारा निसर्ग जल काळ. साहेब, स्वतःपेक्षा जास्त जीव कधीच कोणाला लावू नका, कारण इथे कोण कधी कसा बदलेल सांगताच येणार.